तर नमस्कार मित्रांनो. तर आज आपण पाहणार आहोत की कसं बटन आपण ॲड करू शकतो XML फाईलमध्ये. मग त्याच्यानंतर आपण सेट ऑन क्लिक लिस्टनर कसं ॲड करणार. मग त्याच्यानंतर ते बटन क्लिक झाल्यानंतर मग टेक्स्ट व्ह्यू कसा शो करायचा, टोस्ट मेसेज कसा सेव्ह करायचा. तर ते सगळ्या गोष्टी आज पाहणार आहोत आपण विथ फ्रंट एंड पार्ट अँड बॅक एंड पार्ट. तर आपण पहिलं XMLमध्ये जाऊ आता. XMLमध्ये आपण लेआउट आता डिझाइन करू. इथं RSCमध्ये गेल्यानंतर ॲक्टिव्हिटी मेन फाईल आहे. तिकडं क्लिक करायचं. आता हे सगळं कन्स्ट्रेंट लेआउट आहे. कन्स्ट्रेंट लेआउटच्या जागी मी लिनियर लेआउट यूज करणार इथं. ओके. लिनियर लेआउट यूज करेल आणि ओरिएंटेशन व्हर्टिकल यूज करेल. म्हणजे लिनियर लेआउट काय करतं, एक प्रॉपर सिस्टमॅटिक वेनी आपल्याला एलिमेंट्स अरेंज करायला देतं व्हर्टिकली नाहीतर हॉरिझॉन्टल वेनी. तर आता आपल्याला काय करायचंय, बटन आणि टेक्स्ट व्ह्यू ॲड करायचं. तर मी इथं डिझाइनच्या सेक्शनमध्ये जाईल. इथं बटनचं ऑप्शन आहे. तर बटन मी तिथं ड्रॅग करेल खाली आणि एक टेक्स्ट व्ह्यू इथं ॲड करेल. ओके. तर हे 2 ॲड झाले. तर आपण ह्याचं डिझाइन पार्ट बघू आता. तर हे मॅच पॅरेंट आहे. रॅप कंटेंट करतो मी ह्याला आणि लेआउट ग्रॅव्हिटी सेंटर हॉरिझॉन्टल ठेवतो आणि ह्याला मार्जिन देतो मी सरळ 20 dp सगळीकडून. त्याच्यानंतर इथं पण सेम मॅच पॅरेंट, टेक्स्ट अलाइनमेंट सेंटर, टेक्स्ट साइज 24 SP. ओके. तर त्याला मी आता ब्लँक ठेवतो. ओके. आणि ह्याला मी ID देतो txt1 आणि ह्याला btn क्लिक. तर मी ह्याला का असं दिलं, कारण की मला लक्षात राहिलं की टेक्स्ट व्ह्यूला मी काय दिलं, btn क्लिकला काय केलं मी. ओके. आणि मी ह्याला फॉर्मॅटिंग करायसाठी मी कंट्रोल A करल, कंट्रोल अल्ट L करल फॉर्मॅटिंगसाठी. तर ते अख्खं फॉर्मॅट होऊन जाईल ते. ओके. तर हे 2 झाले. आता आपलं फ्रंट एंडचं पार्टचं तर झालं. तो क्लिक येतो. ओके. टेक्स्ट साईज पण ह्याला थोडं वाढवतो मी जरा. क्लिक म्हणजे क्लिअर दिसायला. ओके. तर आपण आता काय करू, बॅकएंडच्या पार्टमध्ये. बॅकएंडचं कुठं असतं, जावाच्या आत com.example फर्स्ट ॲप ते पॅकेज नाव आहे तुमचं. त्याच्यानंतर मेन ॲक्टिव्हिटी. मेन ॲक्टिव्हिटीमध्ये इथं. आता एक प्रॉब्लेम म्हणजे कॉम्प्लिकेटेड आहे. म्हणजे इतकं पण कॉम्प्लिकेटेड नाही. पण तुमची लाईफ ईझियर करायसाठी मी हे करणार आहे. कसं असतं की आता बघा, आपण फ्रंट एंड पार्टमध्ये ह्याची आयडी डिक्लेअर केली. पण ती आयडी आपल्याला बॅक एंडमध्ये ॲड करावं लागते. म्हणजे ते डायरेक्ट फाइंड व्ह्यू आयडी यूज करायचं. मग त्याच्यानंतर मग ते सेटअप फिक्सला लावायचं नाही तर सेट टेक्स्ट करायचं. मग ते ते मिनिमाइज करायसाठी आपण काय करतो, बिल्ड फीचर यूज करतो. म्हणजे थोडक्यात बाइंडिंग. मग बाइंडिंग काय करतं, सगळे जे जे पण XMLचे आयडीज आपण डिक्लेअर केले ते एकत्र ते बाइंड करतं एका फाईलमध्ये. तर मग ते यूज करण्यासाठी आपल्याला Gradle स्क्रिप्टमध्ये यायला लागेल. Gradle स्क्रिप्टमध्ये मॉड्यूल्स म्हणून एक आहे build.gradle, तिकडं जायचं. त्याच्यानंतर आपलं कोटलीन ऑप्शन्स म्हणून इथं तुम्हाला दिसत असेल, त्याच्या खाली यायचं. बिल्ड फीचर्स टाकायचं. टाकताना तुम्हाला ऑप्शन येईल. इथं सेकंड ऑप्शन आहे ते चूज करायचं. सॉरी. त्याच्यानंतर व्ह्यू बाइंडिंग इज इक्वल टू ट्रू करायचं. तर हे केल्यानंतर सिंक नाव करायचं. हे केल्यानंतर तुमच्या प्रोजेक्टमध्ये ते एनेबल होऊन जाईल ते. तर हे एनेबल झालं. आता आपण बॅकएंड पार्टमध्ये येऊ. मेन ॲक्टिव्हिटीमध्ये. मग इथं डिक्लेअर करायला लागेल प्रायव्हेट. आता इथं प्रायव्हेट काय यूज केलं, ॲक्सेस मॉडिफायर आहे. ते प्रायव्हेटच ठेवायचं आपल्याला. मग त्याच्यानंतर लेट इनिट वॅट बाइंडिंग आणि ॲक्टिव्हिटी मेन बाइंडिंग. तर लेट इनिट काय आहे, लेट इनिशियलायझेशन आहे, म्हणजे नॉन नलेबल आहे. आता जावामध्ये काय होतं की जेव्हा आपण म्हणजे ते व्हेरिएबल यूज नाही करत, मग काय होतं ते ॲज इट इज तसं स्टोअर होतं, म्हणजे ब्लँक असो. म्हणून आपण इथं काय, आता कोटलीनमध्ये एक ऑप्शन असतं लेट इनिट. ते काय असतं, लेट इनिशियलायझेशन. आणि वॅर म्हणजे एक स्पेसिफिक आपण डिक्लेअर करतो व्हेरिएबल नाहीतर इंटिजर ते सगळं. वॅरमध्ये कुठलं पण तुम्ही टाका, इंट असू, फ्लोट असू, ते इंडिकेट करतं. आणि ॲक्टिव्हिटी मेन बाइंडिंग म्हणजे हे
XML फाईलचं नाव आहे त्याच्यावर. तर मी इथं खाली येईल बाइंडिंग इज इक्वल टू ऍक्टिव्हिटी मेन बाइंडिंग इन्फ्लेट लेआउट इन्फ्लेटर, म्हणजे हे सगळं बाइंड करतं. आणि इथं r.layout.activity मेन आहे, त्याच्या जागी आपल्याला काय करायचं बाइंडिंग डॉट रूट करायचं. ओके, तर ह्याच्या थ्रू आपल्याला हे एनेबल होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आता बटन घ्यायचं आहे. बटनसाठी काय करणार आपण बाइंडिंग डॉट, तुम्ही जसं क्लिक कराल तुम्हाला लगेच ते रेफरल मध्ये दिसेल तुमचे ते आयडी. आता BTN क्लिक, आता कुठं आपण स्पेसिफाय केलं इथं BTN क्लिक, ते ऑटोमॅटिक इथं आलं. मग त्याचं इझीस्ट वे बटन सेट ऑन क्लिक लिस्नर लावायचं आपल्याला. त्याच्यानंतर एक टोस्ट मेसेज शो करायचा आपल्याला की हे बटन क्लिक झालंय का नाही. मी टेक्स्ट मग इथं दिस यूज करतो, म्हणजे ह्या ऍक्टिव्हिटीचं आहे बटन क्लिक. त्याच्यानंतर टोस्ट डॉट लेंथ शॉर्ट अँड शो. ओके, आणि त्याच्यानंतर आपल्याला काय बाइंडिंग डॉट टेक्स्ट व्ह्यू शो करायचं ना. सेट टेक्स्ट टेक्स्ट, आता जावा मध्ये काय असतं सेट टेक्स्ट असतं, कोटलीत मध्ये फक्त टेक्स्ट असतं. आणि इथं इंडिकेट करायचं वेलकम टू फर्स्ट ॲप मेड बाय वैभव. ओके, तर हे झालं आपलं बॅक एंड पार्ट. तर आता आपण रन करून पाहू, म्हणजे ऑलमोस्ट कम्प्लीट झालं आपलं कोड. तर रन करून पाहू आपण. तर हे माझं मोबाईल आहे, तर मग आपण इथून रन करू. सॉरी, सिंक होतंय ते, वेट करू. तुम्ही साइड बाय साइड पण ट्राय करू शकता. तर तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट करू शकता ह्याच्यात, नाहीतर इंस्टाग्राम करू शकता. ओके, थोडासा एरर आलाय तो आपण पाहू. ऍप्लिकेशन. ओके, तो मला टार्गेट APK मला हे थोडं चेंज करावं लागेल. टार्गेट SDK चेंज करावं लागेल मला. E34 करावं लागेल हे. ओके, सिंक करून पाहू आता. तर मी डिपेंडन्सी इथे चेंज केलते, त्याच्यामुळे तो एरर आला. तो घाबरायची काय जरूरत नाही याची. डाउनलोड होत आहे ते. तर हे सिंक झालंय, रन करून पाहू आता. सिंक झालंय, असं ऑप्शन येतं इन्स्टॉल वाईज USB इन्स्टॉल करायचं, इन्स्टॉल होईल. तर आता फक्त सगळं ब्लँक दिसतंय. आता मी बटनवर क्लिक करतो याच्या, टोस्ट पण शो झाला बटन क्लिक, आणि वेलकम टू फर्स्ट ॲप मेड बाय वैभव. तर हे सगळं होतं आपलं बटनवर कसं आपण सेट ऑन क्लिक लिस्टला लावणार, टोस्ट कसं शो करणार, आणि टेक्स्ट व्ह्यू कसं शो करतो. तर आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक स्पिनर म्हणून एक असतो, मी तर दाखवतो तुम्हाला XML मध्ये डिझाईन पार्ट मध्ये. तो स्पिनर असतं म्हणजे मल्टिपल सिलेक्शनचं ऑप्शन असतं. तर ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू की कसं आपण ऍड करणार, कसे लिस्टिंग शो करायचे. तर स्टे ट्यून तोपर्यंत. आणि ह्या व्हिडिओला जेवढं जास्त तुम्ही शेअर करताल तेवढं माझ्यासाठी बेनिफिशियल राहील, आणि तुमच्यासाठी पण तेवढे जास्त तुम्हाला व्हिडिओज घेऊन येईल आणि ॲप्लिकेशनचे डिझाईन पार्ट. ओके, तर थँक्यू एव्हरीवन.